नमस्कार, मी सुनीताच किचन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत। आता सुरू झाला आहे हिवाळा ऋतू। हिवाळा ऋतू जसा आपल्याला पोषक असतो त्याचप्रमाणे वेगवेगळ्या भाज्यांना सुद्धा तो पोषक असतो। त्यामुळे हिवाळ्यामध्ये खूप छान अशा भाज्या मार्केटमध्ये येत असतात। तर ह्या भाज्या वापरून वेगवेगळ्या प्रकारचे जे काही पोषक पदार्थ आहेत ते बनवले जातात। अशा पोषक पदार्थांच्या रेसिपीज मी तुम्हाला शेअर करणार आहे। तर आज मी भाजणीचे थालीपीठ कसे बनवायचे ते सांगणार आहे। तर भाजणीच्या थालीपीठासाठी लागणारी जी काही भाजणी आहे त्याचा व्हिडिओ मी याआधी शेअर केलेला आहे। त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करत आहे। तर ही भाजणीची थालीपीठ करत असताना काय काय तयारी केलेली आहे ती मी तुम्हाला सांगते आणि रेसिपीला सुरुवात करते। भाजणीचे थालीपीठ करण्यासाठी मी एक बाउल भाजणीचं जे काही पीठ आहे ते घेतलेलं आहे। एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे। थोडंसं गाजर आहे ते पण किसून घेतलेलं आहे। मीठ, हळद, लाल तिखट, ओवा, तीळ, धने पावडर, कोथिंबीर, जिरे आणि दही। तर आता आपण भाजणीचे थालीपीठ जे आहे ते कसे बनवायचे ते बघूया। पीठ जे आहे ते घालून घ्यायचे। त्यामध्ये लाल तिखट घालायचे, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ, धने पावडर, जिरे, ओवा, या ठिकाणी थोडंसं दही मी घालतीये। दही नाही घातलं तरीही चालतं, पण त्याला छान टेस्ट येते थालीपीठाला, त्यामुळे मी थोडंसं दही घालून घेते। बारीक चिरलेला कांदा, नंतर गाजर किसलेलं। गाजर एकदम ऑप्शनल आहे, ते नाही जरी घातलं तर तसे पण त्याचे थालीपीठ छान लागतात। कोथिंबीर, थोडीशी तीळ, आता हे सर्व आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे आपण, कारण यामध्ये दही आहे आणि दह्याच्या मॉइश्चरमध्ये जेवढं पीठ बसेल तर तेवढं आपण मळून घ्यायचं आहे आणि नंतर पाहिजे तितकं पाणी घालून त्याचं पीठ जे आहे मळून घ्यायचं आहे। तर हे थालीपीठ करत असताना तुम्हाला जे पण अजून वेगळ्या भाज्या घालायची इच्छा असेल तर घालू शकता। म्हणजे त्यामध्ये काकडी पण तुम्ही किसून घालू शकता किंवा बीट सुद्धा घालू शकता। मुलांसाठी एकदम बेस्ट रेसिपी आहे ही। मुलं अशी थालीपीठ वगैरे जर खात असतील तर त्यामध्ये कुठल्याही भाज्या म्हणजे बीट वगैरे असं खात नाही, तर अशा पद्धतीने घालून दिलं तर ते खाऊन घेतं। आता यामध्ये आपण पाणी घालून मळून घेणार आहोत। ही भाजणी मी जी बनवली आहे त्याचा व्हिडिओ पण मी शेअर केलेला आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। तर तिथे पण तुम्ही त्या लिंकवर जाऊन तो व्हिडिओ पण नक्की बघा। आता या पिठामध्ये मी थोडंसं तेल घालून घेते, अगदी 1-1.5 चमचा। यामुळे थालीपीठ जे आहे ते थोडे सॉफ्ट बनतात। नाही घातलं तरीही चालतं, पण थोडीशी सॉफ्टनेस येण्यासाठी थोडंसं तेल घातलं की चालतं। ज्यांना कोणाला तेल नको असेल तर नाही घातलं तरीही चालेल।
अशा पद्धतीने पीठ आपलं मळून झालेलं आहे, ते आपण या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि एक 5 मिनिट आपण त्याला ठेवून देऊया। या ठिकाणी आपलं पीठ जे आहे ते छान असं भिजलेलं आहे। आता आपण थालीपीठ जे आहे तयार करायला घेऊया। थालीपीठ करण्यासाठी मी इथे पोळपाट घेतलेला आहे। थालीपीठ थापण्यासाठी मी असा सुती कपडा घेतलेला आहे, जो पाण्यामध्ये पूर्णपणे भिजवून आणि थोडासा असा पिळून घ्यायचा आहे। आणि तो असा पसरवून घ्यायचा आहे। हे जे काही थालीपीठाचं पीठ आहे त्याचा एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि थोडंसं पाणी घालून त्याला मिक्स करायचं आहे, कारण भाजणीचं पीठ जे आहे ते पाणी असं शोषून घेतं आणि त्यामुळे ते थोडंसं घट्टसर होत चालतं। त्यामुळे पाण्याचा थोडासा हात घ्यायचा आहे आणि ते असं मळून घ्यायचं आहे। थालीपीठ थापताना जे काही पीठ घेतो ते असं पाण्याने नरमच करून घ्यायचं आहे आणि तशा पद्धतीनेच थापायचं आहे। अशा पद्धतीने फक्त बोटांच्या सहाय्याने असं ते थापून घ्यायचं आहे। कडेला असं मी थोडंसं पाणी घालते, जेणेकरून ते थालीपीठ जे आहे ते आपल्या सुती कपड्याला चिकटणार नाही आणि थापताना खूप जाडसर पण नाही थापायचं आहे आणि खूप पातळ पण नाही करायचं आहे। अगदी मीडियम साईजवर ते थापून घ्यायचं आहे। अशा पद्धतीने थालीपीठ जे आहे ते तयार झालेलं आहे। आता आपण ते तव्यावर घालून घेणार आहोत। तव्यावर आपण तेल जे आहे ते सोडून घ्यायचे। अशा पद्धतीने पकडून आणि पालथं घालून घ्यायचे। यावर झाकण ठेवून थोडीशी वाफ त्याची काढून घ्यायची आहे। थोडंसं वाफ तयार झाली की म्हणजे ते वरून पण छान शिजतं आणि नंतर आपण पलटून घेणार आहोत। आता ते थालीपीठ तयार होतंय तोपर्यंत आपण काय करूया, दुसरं थालीपीठ थापून घेऊया। त्यासाठी हे जे उपकरण आहे ते पुन्हा आपण पाण्यामध्ये घालायचं आहे आणि थोडंसं पाण्यामध्ये घालून थोडंसं पिळून घ्यायचं आहे। तर ही प्रोसेस करायची आहे, कारण त्यामुळे थालीपीठ जे आहे ते आपल्या सुती कपड्याला चिकटत नाही। इकडे थालीपीठ आपलं तयार झालेलं आहे आणि जे भाजायला घातलेलं आहे ते पण आपण बघून घेऊया। यावर असं तेल सोडायचं आहे आणि यावर झाकण ठेवून पुन्हा त्याला थोडंसं भाजून घेणार आहोत। अजून आपण छान खरपूस असं भाजून घेणार आहोत। तर हे थालीपीठ भाजत असताना त्यावर झाकण शक्यतो घालायचं आहे, कारण त्यामुळे जी दुसरी बाजू आहे ती सॉफ्ट राहते। या ठिकाणी थालीपीठ आपलं भाजून झालेलं आहे। आता आपण ते काढून घेऊया।
आणि बाकीचे सर्व जे थालीपीठ आहे मी याच पद्धतीने करून आणि भाजून घेणार आहे. मस्त खमंग असे भाजणीचे थालीपीठ तयार आहे. ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर एकदा सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकनचं बटनसुद्धा प्रेस करा, ज्यामुळे येणारे नवनवीन व्हिडिओज त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळीच भेटून जाईल. चला तर भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.